नमस्कार पुरा जणाके आजची आमगेल रेसिपी पंपकीन उब्बट्टी पंपकीन घाल उब्बट्टी मस्त उणी करचे गरकडे तशी हे रेसिपी पळोवच्याक एंड ते पळयांची इष्ट जाल्यार लायक करांची उब्बट करता साल काढून शिनून दवरला पेडावण आमी तरी चाळणी दवरून शिजयता त्या एक 10 मिनिट शिजयता 1.5 बाउल मैद घेतला हांवें मीठ घालता तेल घालता ते उदकान पीठ घालून घेता आमी ह्या पिठाक कलर घालनात हेची दुद्याची एक हळदूस आनी असं म्हूण सांगून म्हाका ह्या घालनात कलरा पिठी घालनात शिजले काडटा गिशीता गोड दाटान घालता अर्दू चिट्टू गोड घाला हांवें थंयचा हेळा पिठी घालता उब्बट येता लाट्टिता एक छान यांग करता पूर्ण भरता 1 चमची घालता
अंगोलावर लाटो का ना मग गल्यावर लाटल्या काढू सुलभ झालं. हुन पंपकिना उब्बटी रेडी जाला. युजल उब्बटी कशी आहे मस्त विंगड असं. तुम्ही बी ट्राय करायची आणि कशी जाला म्हणून कमेंट करून सांगू का. आमगेल चॅनलाक सपोर्ट करच्याक लाईक करायची, या व्हिडिओ कमेंट घालायची आणि प्लीज आमगेल चॅनलाक सबस्क्राईब करूक विसरू नकांची. थँक्यू.